तो मेरा अभी आउटफिट चेक हो गया है। अभी मैं जा रहा हूँ स्कूल क्योंकि टाइम तो हो गया, निकलना पड़ेगा। बाय बाय, मिलते हैं स्कूल में। काय करते का? हे काय आहे? किन्नी पूजा जमतई जमतई। बाबू साइड लो पिलो। पूजा का नहीं मिले, इस पसरे में जाकर सो रहा है। देखो मेरे शूज पड़े इधर, उसमें क्या ही बोलो उसको। अभी सोया इसलिए, नहीं तो अभी इधर से डायरेक्ट जुब जुब गायब। पट्टा भी इधर है उसका। इथं चालले देवपूजा, और इधर देखो आली कॅमेऱ्यामध्ये आली। कुठे चालली? ए कुठे चालला? कुठे चालला? की बाळा नको असं करू, मी सोडलं तुला, जा फिर घरभर, फिर फिर, जा घर तुझं आहे, फिर सतो सर्वांना सतो। हा पिसारा बोलवलाय, जा। व्हॉट इज दिस? हां हा दृश्य सारखं बघायला भेटत नाही, म्हणून दाखवतो तुम्हाला। काय? चपाती बनवताना मला चपाती सोडून सगळं येतं। साफ साफ खोटं बोलली ती, तोंडावर खोटं बोलली ती, ऑन कॅमेरा खोटं बोलली ती। ऑन कॅमेरा सगळ्यांना माहिती आहे, मी डेली काय ना काय बनवत असते। काय नाही, खोटं बोलते, मला माहिती आहे, मी या घरात राहतो। आणि तुम्ही बघताय, तुम्ही ब्लॉग मध्ये बघता। कुठची व्हिडिओच नाही आली तर टंकन आवाजच नव्हता आला मला। ते काढायची सोड, त्याचं ते लोक काढतील, पण गाडी आत आहे आणि तुझ्या गाडी जे नाही आहे ह्याच्यात आहे। असं बाहेर पण व्हिडिओ काढायचे नाही तुला, म्हणजे बोलायचे। वा भाई 1v4 जास्त जमण्यावर 2x वर आहे।